SRS ग्रुप, इमेज क्रॉप सायन्सेस प्रायव्हेट लिमिटेडचे नवे उत्पादन पैसा वसूल। एक नवे कोरे क्रांतिकारी कापसाचे बियाणे पैसा वसूल। पैसा वसूल विविध वातावरणाला सहन करणारे, कमी कालावधीत तुमच्या हातात येणारे पांढरे सोने। पैसा वसूल कपास बियाणे वापरल्याने कापसाचे पीक मोठ्या प्रमाणावर येते। पैसा वसूल आर्थिक लाभ मिळवून शेतकऱ्याच्या जीवनात आर्थिक विश्वास निर्माण करते। कीटकांना सहन करून कापसाची बोंडे मोठी होऊन अधिक उत्पादन देते। पैसा वसूल गुंतवणुकीची हमी आणि शेतकऱ्यांना आधार। पैसा वसूल वापरा, अधिक उत्पादन मिळवा। पैसा वसूल।